मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर राहुल पाटील। मित्रांनो, आपल्यापैकी प्रत्येकाला आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे, आपल्यापैकी प्रत्येकाला यश मिळवायचं आहे, आपल्यापैकी प्रत्येकाला स्वतःचं काहीतरी एक नाव करून जायचं आहे। प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, परंतु प्रत्येकाला ते शक्य होत नाही। तरी का शक्य होत नाही, तर त्याचा विचार आपण करायला हवा। आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आतापर्यंत जर आपल्याला जे मिळवायचं आहे ते जर आपल्याला मिळालं नसेल, तर आपण त्यासाठी जे करत आहोत ते आपण काहीतरी चुकीचं करत आहोत किंवा चुकीच्या पद्धतीनं आपण ते काम करत आहोत, हा त्याचा अर्थ निघतो। म्हणजे समजा तुम्हाला परीक्षेमध्ये पहिला क्रमांक मिळवायचा आहे, समजा तुमचं हे ध्येय आहे, आणि मग त्यासाठी तुम्ही तेवढा अभ्यास करता का? म्हणजे याच्या आधी परीक्षेमध्ये पहिला क्रमांक मिळवण्यासाठी मुलांनी किती अभ्यास केलेला आहे, आपल्या वर्गातील मुलं किती अभ्यास करतात, हा विचार जर आपण केला तर आपल्या हे लक्षात येऊ शकतं की आपण आतापर्यंत जे केलेलं नाही, म्हणजे त्यांचा इतका अभ्यास केलेला नसेल, त्यांच्या इतकं वाचन केलं नसेल, त्यांच्या इतक्या नोट्स काढलेल्या नसतील, त्यांची इतकी उजळणी केलेली नसेल, त्यांच्या इतकं चिंतन केलेलं नसेल, हे जर आपण केलेलं नसेल तर त्यांच्या इतकं यश देखील आपल्याला मिळू शकत नाही। बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आपल्याला आतापर्यंत जे मिळालं नाही ते जर आपल्याला मिळवायचं असेल तर आतापर्यंत आपण जे केलेलं नाही ते आपल्याला करावं लागेल, आणि ते म्हणजे प्रचंड मेहनत, व्यवस्थित स्ट्रॅटेजी आखून, काहीतरी डावपेच आखून, नियोजन करून जर आपण मेहनत केली, अभ्यास केला, वाचन केलं, किंवा मग आपल्याला व्यवसाय करायचा असेल आणि व्यवसायामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल, तर जे यशस्वी व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, त्यांनी तो व्यवसाय कसा केला ते आपल्याला ऑब्झर्वेशन करावं लागेल, निरीक्षण करावं लागेल, त्यांचं अनुकरण काही प्रमाणामध्ये आपल्याला करावं लागेल, थोडासा आपल्याला अभ्यास करावा लागेल त्याचा देखील, आणि मग आपण तसं केलं तर आपल्याला यश मिळू शकतं। म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे करत आलेला आहात तसंच जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला तोच रिझल्ट मिळणार आहे जो रिझल्ट तुम्हाला आतापर्यंत मिळत आलेला आहे। एक थेरी आहे, काहीतरी कॅट्रोस्ट्रॉपी थेरी असं काहीतरी तिला म्हटलं जातं, त्यामध्ये असं आहे की कारणं बदलली की परिणाम बदलतात। कारण म्हणजे परिणाम म्हणजे काय आहे की आपण यशस्वी होत नाही आहोत। बरोबर आहे की नाही? मग हा परिणाम केव्हा बदलेल? तर कारणं बदलतील तेव्हा। कारणं काय आहेत? आपण पुरेशी मेहनत घेत नाही आहोत, बरोबर, आपण इतरांशी व्यवस्थित चर्चा करत नाहीयेत, अभ्यास करत नाहीयेत, ही त्याची कारणं आहेत। मग ही कारणं आपल्याला बदलावी लागतील। जे मी आता तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला करावं लागेल, आणि मग तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे मिळवायचं आहे ते मिळू शकतं। जे सांगायचं तात्पर्य काय आहे की आतापर्यंत जे केलं नाही ते तुम्हाला करावं लागेल, कारणं बदलावी लागतील तेव्हा परिणाम बदलतील। धन्यवाद।